मोबाईलच्या जाळ्यातून मुलांना बाहेर काढण्यासाठी आणि शारीरिक तंदुरुस्तीसाठी जुना बाजार होळीचा खुंट इथं मैदानी खेळांची सुरुवात करण्यात आली। यामुळे मैदानापासून दुरावलेली पिढी पुन्हा मैदानात दिसून येते। हायटेक दुनियेत नवी पिढी गुंतत जात असताना मैदानावरील त्यांची उपस्थिती हरवली आहे। मोबाईलच्या जाळ्यात अडकलेल्या या युवा आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।